भारतीय महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ़, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन। ऋतूची नावां। वसंत हो ऋतू चैत्र आणि वैशाख ह्या महिन्यांनी येता। ग्रीष्म हो ऋतू ज्येष्ठ आणि आषाढ ह्या महिन्यांनी येता। वर्षा हो ऋतू श्रावण आणि भाद्रपद ह्या महिन्यांनी येता। शरद हो ऋतू आश्विन आणि कार्तिक ह्या महिन्यांनी येता। हेमंत हो ऋतू मार्गशीर्ष आणि पौष ह्या महिन्यांनी येता। शिशिर हो ऋतू माघ आणि फाल्गुन या महिन्यांनी येता।